नमस्कार भावांनो, कसे आहात तुम्ही सगळे. आज आपण इथे आलो आहे भांगशी माता गड येथे. तुम्ही पाहू शकता हा भांगशी माता गड आणि आपण आता वरती जाऊन बघूया भांगशी माता गड कसं आहे काय आहे. कारण मी सुद्धा फर्स्ट टाईममध्ये आलेलो आहे. तर चला सुरुवात करूया भांगशी माता गडांची. चलो. कॅमेरामॅन जो त्याचा पडलेला आहे. बोला. तो भावांनो खूपच जास्त पायऱ्या असल्यामुळे थकलो जरा. थोडीशी विश्रांती घेतली आता. आणि आपण पाहू शकता हा नजारा. खूप असं निसर्गरम्य वातावरण आहे. खूप म्हणजे खूप मस्त वाटतंय. परत थंडीचे दिवस आहे सध्या, त्यामुळे ऊन पण पडलं आणि त्यामुळे जरा सकाळी आलो तर जॅकेट वगैरे घालून आलो. तुम्ही पाहू शकता इकडे हा पूर्ण नजारा औरंगाबाद जिल्ह्यामध्ये भांगशी माता गड तिथला हा नजारा आहे. आपण गडाच्या भांगशी माता गडाच्या अर्ध्यापर्यंत पोहोचलेलो आहे. तुम्ही पाहू शकता परत एकदा तिथून आता नजारा जवळच आहे, जास्त काही दूर नाही आहे. आता इथं आपण 4-5 मिनिटं आपण देवीच्या मंदिरापर्यंत पोहोचतो. ठीक आहे. सो खूपच उंच असा गड आहे हा आणि पायऱ्यासुद्धा खूपच जास्त आहे. त्यामुळे जरा थकवा येतो. कारण पाण्याची बॉटल जी आहे ती माझ्या गाडीतच राहिली. गाडी तिथं पार्क केलेली आहे. गुफे टाईप आहे. आपण बघू शकता इथे छोटीशी म्हणजे रूम सारखं आहे. बघूया आपण डोंगरात कोरलेलं ऐतिहासिक कालीन म्हणजे खूपच त्या वर्षात जर काही गोष्टी करायच्या म्हटलं तर किती परिश्रम घ्यावा लागत असेल तुम्ही याची कल्पना करू शकता. तो आपण बघू शकतो याच्यात पावसाळ्यात पाणी वगैरे साचू शकतं. ओला दिसतंय म्हणजे याच्यात पाणी वगैरे पावसाळ्यामध्ये राहत असेल. कदाचित पहिले लोक याचा काहीतरी राहण्यासाठी किंवा कुठल्याही गोष्टीसाठी उपयोग करत असतील. तो आणि जे ऐतिहासिक कालीन अशा गोष्टी आहेत काय नॉलेज. माताच्या गडावर पोहोचलो आहे आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे औरंगाबादचा नजारा. ज्यातून भांगशी माताच्या गडावरून आपण औरंगाबाद पाहू शकतो. इकडे काही मंडळी बसली. तर आम्ही व्हिडिओ बनवतो ते हसतायत आम्हाला. आता काही मंडळी जरा नवीन वाटते हे काय चालू आहे, हा काय प्रोग्राम आहे, त्यामुळे ते हसतायत. तर ती मंडळी आपण दाखवू. आमच्यावर हसणारे कोण आहेत आमचा कॅमेरामॅन तुम्हाला दाखवलं. भांगशी माता भांगशी माताचं टेम्पल होऊ शकता आपण असं डोंगरात कोरलेलं आहे. आणि आपण इथे भांगशी मातेचं दर्शन घेतो. आता सध्या बघू शकतो भांगशी माता औरंगाबाद जिल्ह्यामध्ये फेमस असं मंदिर आहे. देवीची पूजा केली, अगरबत्ती वगैरे नारळ वगैरे आपण या मावशीकडे दिलेलं आहे पूजा करण्यासाठी. आपण आता
दुपारची घड्याळ लावलेली इथे, दुपारचे 3 वाजलेत. खूपच थंड थंड थंडगार जागा आहे आणि खूप मस्त वाटतं इथे. अच्छा तिकडे दर्शन घ्यायचं. हां कुठले? मी येतो बजाजनगर. मावशी विचारतात मला कुठले आहे, मी बजाजनगरला सांगितलं मावशीने. ॲक्च्युली युट्यूबवर राहिला काय? हो. वांगसी मातेची आरती. तो आजी थोडीशी माहिती सांगा ना आम्हाला वांगसी माताबद्दल. आजी आपल्याला वांगसी माताबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. स्टार्ट. ही बांगशी माता, हां. ही दुर्गा माता, ही परमानंदगिरी स्वामी. ही बांगशी माता पहिले इथं कोणी राहायचं नाही, कोणी पूजा करायची नाही. बाबाजी आले, बाबाजींना देवी प्रसन्न झाली. बाबाजींच्या स्वप्नात देवी गेली, तेव्हा बाबाजी इथं आले. बाबाजीनं 650 पायरी केली, इथं मंडप केलं, कळस केलं, लाईटं आणले, बल्ब लावले, पुजारी ठेवला. सकाळी संध्याकाळी आरती होती, रोज लोक येतात. खाली महादेव गणपती 25 खांबे, पाणी त्याच्यात. कोणी बी भक्त येतात, देवी नवसाला पावते. लई सत्वाची देवी. नाही केली भांगशी तर देवाजवळ जाऊन काय सांगशील, असं भांगशी माताचं महत्त्व आहे. मागं शिवाजीची दुर्बीण आहे, तिथून देवगिरी किल्ला दिसतो. त्याच्या मागे सासू सुनाचा कुंड आहे, 4 कुंड आहे. 2 कुंडाचं पाणी गढू आहे, 2 कुंडाचं पाणी निघतं आहे. सासूचं पाणी गढू आहे, सुनीचं पाणी निघतं आहे. त्याच्या पुढं जायचं, दैत्याचं कुंड आहे, रंगमाल म्हणता. 1 कुंडाला दैत्याचं कुंड म्हणता. अजून पुढं जायचं, बाळू मामाच्या मेंढ्या त्या रूममध्ये, असं रूम आहे, 4 चौकटी रूम म्हणतात त्याला. जय बांगशी माता. जय माता. सो फायनली आजी मावशीने खूप चांगली माहिती दिलेली आहे भांगशी माताबद्दल. So, आता इथून जाऊ का? अरे वा वा. खूपच डेंजर आहे. खाली महादेव पाहिजे कोपऱ्याला, अच्छा त्या कोपऱ्याला महादेव आणि तिकडं गणपती. उतरमध्ये पाणी थांबा 1 मिनिट. टॉर्च लो. हां. टॉर्च लावलं ते पाणी हातात. अच्छा हे पाणी आहे. पाणी. मावशी हे पाणी हा, हे कायम राहतं पाणी हातात. अच्छा कायम राहतं. आणि ते सासू आणि सुनाचं पाणी कुठे? महाग आहे आईच्या पाठी. याच्या पाठीमाग. तिथं महादेवचा कुंड म्हणतोय. अच्छा हा महादेवाचा कुंड. तर बघू शकतो मी पाणी वगैरे. तिकडं आणि जायला इथं बोलतात की महादेवाचा कुंड आहे आणि हे पाणी जे कायम राहतं ना. ऐक ना, हो हे पाणी 12 महिने असंच इथं राहतं. तुम्ही कधीही आले हे पाणी तुम्ही इथं येऊन बघू शकता. ठीक आहे, चला आपण नेक्स्ट स्टेपला जाऊया. तिकडं महादेवकडे जाता येत नाही, गणपतीकडे जाता येत नाही, पाणी अच्छा. खूप. बरं मावशी म्हणतात तिकडे जाता येत नाही. सो पाणी खूप जास्त असल्या कारण आपण तिकडे जाऊ शकत नाही. नेक्स्ट टाइम कधी आलो तर आपण मला नक्की ती करताना जरा मी दाखवलो. ठीक आहे, चला जे बघता येते ते बघूया आपण. आता बाहेरून जाऊ का? हळूहळू. इथं खूपच असं छोटीशी पाटी लावलेली. किरकिर करते काजवा झाडे लावा झाडे जगवा. किरकिर करते काजवा झाडे लावा झाडे जगवा. सो आपण सगळ्यांनी पर्यावरणाची काळजी घेतली पाहिजे, सगळ्यांनी झाडे लावले पाहिजे. कारण फ्युचर जर भविष्य जर टिकवायचं असेल तर झाडाशिवाय पर्याय नाही. झाडे लावा झाडे जगवा. तो बस इथं एक छोटंसं वाक्य लिहिलेलं आहे. ते वाक्य खूप काही सांगून जातं. आपली जी समोरची येणारी भविष्यातली जी पिढी आहे त्यांच्यासाठी नक्कीच आपण ॲटलिस्ट प्रत्येकानं 2 झाडे तरी लावायला पाहिजे. मला वाटतं इथं उडी मारावं लागेल कारण खूपच अंतर आहे. तो उडी मारूया आपण. तर इथे कुंड आहेत, पाणी आहे, ज्यामध्ये पाणी आहे, ज्यामध्ये याच्यामध्ये छोटे छोटे मासे आहेत. जे कुठलं अवजार काय असेल ते बघूया. हा एक खूप टास्क आहे माझ्यासाठी. हा टास्क माझ्यासाठी खूपच म्हणजे एवढा कठीण पण नाही आहे, बट आय कॅन डू इट. तो मैं कर सकता हूँ.
हा फायनली मी चढलो. आम्हाला पण तर आता कॅमेरामॅन आपला दाखवतो तुम्हाला की कसा चढतो इथं. ओ चढला चढला पाणी नितळ आणि गढूळ. तर हे जे पाणी पाहू शकता तुम्ही हे कदाचित सुनेचं असू शकतं. त्याच्या पुढं स्वच्छ दिसतंय पाणी एवढं आहे. खरंच हे जे पाणी आहे त्याचा कलर खूप म्हणजे वेगळा आहे. गढूळ पाणी गढूळ जसं नाही का पहिला पाऊस पडतो. पहिला पाऊस आपण गावाकडची मंडळी म्हणतात अरे घोरं पाणी आहे. म्हणजेच गढूळ पाणी आहे. नदीला पूर आला त्या प्रकारचं हे पाणी आहे. त्याला आपण गढूळ म्हणू शकतो. आणि महाराष्ट्रातले माझे मित्र भाऊ हे तर समजूच शकतात नेमकं गढूळ पाणी म्हणजे काय आणि नितळ पाणी म्हणजे काय. तर हे सासूचं कदाचित म्हणजे सासूचं जसं आता आलो आपला भांगशी माताला. तसं भांगशी माताचा तुम्हाला गड वगैरे दाखवला. जीवनात अनेक गोष्टी पहिल्या आणि इम्परफेक्ट असतात. त्याच जीवनामधला आमचा हा पहिला आणि थोडासा इम्परफेक्ट ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न. खरंच मागील व्हिडिओजला खूप खूप प्रेम मिळालं. त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. याच पद्धतीने तुमच्यापर्यंत मनोरंजन आणि माहितीसह खूप काही गोष्टी पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असा सुरू असेल. आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्वांसोबत शेअर करा आणि दीपक काकडे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मग पुन्हा भेटूया अशा एका मनोरंजक आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या.